Welcome students. In this lecture, we are going to discuss some part of sulfur dioxide that was not discussed and most part of sulfuric acid. Let's begin. Structure of sulfur dioxide molecule. This is the ground state electronic configuration of oxygen. This is again ground state electronic configuration of oxygen. I have mentioned electronic configuration of oxygen two times because there are two oxygen atoms in a sulfur dioxide molecule. Overlapping दाखवताना तुम्हाला हे लक्षात राहावं की प्रत्येक ऑक्सिजन कडे 2PY आणि 2PZ, 2PY आणि 2PZ अशी हाफ फील्ड ऑर्बिटल्स आहेत. यासाठी हे सांगितलेलं आहे. लक्षात राहील. ओके, दॅट मीन्स ईच ऑक्सिजन ॲटम हॅज टू हाफ फिल 2 पी ऑर्बिटल्स, 2 पी वाय, 2 पी झेड, 2 पी वाय अँड 2 पी झेड. दिस इज द ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन ऑफ सल्फर. 1s2, 2s2, 2p6, 3s2, 3px2, 3py1, 3pz1. 1s2 इज द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन ऑफ सल्फर इन फर्स्ट शेल. 2s2, 2p6 is the electronic configuration of sulfur in second shell. 3s2, 3px2, 3py1, 3pz1 is the electronic configuration of sulfur in the third shell, which is the outermost shell or valence shell. Now, this valence shell electronic configuration, 3s2, 3px2, 3py1, 3pz1 is mentioned here. You can see that. 3s2, 3px2, 3py1, 3pz1. Now, sulfur belongs to third period of modern periodic table. Its nucleus has three shells around it, and that's why sulfur atom even has d orbitals. But in ground state, all these d orbitals, 5 3d orbitals, are vacant. Okay, now in sulfur dioxide molecule, sulfur is sp2 hybridized. Now, how to find out hybridization of sulfur atom in sulfur dioxide molecule? We have discussed it in Nature of Chemical Bonding. I'm not going to revise it. एखाद्या मॉलिक्यूल मधल्या एखाद्या ऍटमचं कोणत्या प्रकारचं हायब्रिडायझेशन झालेलं असेल, ऍटमचं म्हणण्यापेक्षा त्याच्या ऑर्बिटल्सचं, हे आता सांगायला ही वेळ निघून गेलेली आहे. आपण ते डिस्कस केलेलं आहे ऑलरेडी. त्यातून जर कोणाला आढळलं तर मग क्लास सुरू झाल्यानंतर आपण बघूया. एक्साइटेड स्टेट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन मध्ये 3s मधली पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहे तशी ठेवली आहे. देर इज अ पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन 3px ऑर्बिटल. दिस पेअर इन ग्राउंड स्टेट ऑफ सल्फर ॲटम, सल्फर आहेत हे सगळे, सल्फरचे इलेक्ट्रॉन्स आहेत. 3px ऑर्बिटल मध्ये जी इलेक्ट्रॉन पेअर आहे, यू कॅन सी दॅट इट इज, इट हॅज ॲक्च्युली बीन अनकपल्ड अँड वन ऑफ द इलेक्ट्रॉन्स इज प्रमोटेड टू वेकंट 3d ऑर्बिटल. नाऊ द कॉन्फिग्युरेशन बिकम्स 3s2, 3px1, 3py1, 3pz1, 3d1. ओके, नाऊ इन द एक्साइटेड स्टेट सल्फर हॅज कंप्लीटली फिल्ड 3s ऑर्बिटल, 3 half filled 3p orbitals and 1 half filled 3d orbital. Okay, now we have to use certain atomic orbitals for sp2 hybridization. I will use completely filled 3s orbital, half filled 3px and half filled 3py for the hybridization. That's why 1, 2 and 3 hybrid orbitals are formed. Out of these three sp2 hybrid orbitals, one hybrid orbital is completely filled and the other two are half filled. 3s, 3px, 3py या atomic orbitalsचं hybridization केलेलं आहे. या hybridization मध्ये 3pz आणि 3dxy यांना allow केलेलं नाही आहे. These are 3pz, 3dxy. These are kept out of hybridization. Please, याना hybridization च्या बाहेर ठेवले. 1,
2 and 3 या तिघांनाच वापरले म्हणून as we have used 3 atomic orbitals for hybridization we have formed 3 sp2 hybrid orbitals one is completely filled and the other two are half filled 1 2 आणि 3 ही hybrid orbitals आहेत त्यातले एक completely filled आहे आणि ही दोन half filled आहेत ही जी लोन पेयर आहे ऑफ इलेक्ट्रॉन्स ही इथं दाखवली आहे स्ट्रक्चर मध्ये इथं खाली हियर यू कॅन सी इट हियर ही आहे तशी का राहिली लोन पेयर म्हणून का राहिली लोन पेयर म्हणून का राहिली बॉन्ड पेयर का नाही झाली कारण ही हायब्रिड ऑर्बिटल कंप्लीटली फिल्ड आहे ओव्हरलॅपिंग मध्ये ती पार्टिसिपेट करणार नाही आहे बॉन्ड फॉर्मेशन मध्ये ती जाणार नाही आहे दॅट्स वाय आय एम टॉकिंग अबाउट दिस दीज टू विल बी यूज्ड ही वापरली जातील आता हाफ फील्ड आहेत म्हणून वापरली जातील हायब्रिड आहेत म्हणून कोएक्झिल ओव्हरलॅपिंगला जातील आणि कोएक्झिल ओव्हरलॅपिंगला जातील म्हणून सिग्मा बॉन्ड फॉर्मेशनमध्ये जातील बघा सल्फरची ही जी दोन हायब्रिड ऑर्बिटल्स आहेत दीज टू हायब्रिड ऑर्बिटल्स ऑफ सल्फर आर हाफ फील्ड ॲज दीज टू एस पी टू हायब्रिड ऑर्बिटल्स ऑफ सल्फर ॲटम आर हाफ फील्ड दे विल पार्टिसिपेट इन ओव्हरलॅपिंग अँड दॅट्स वाय दे विल पार्टिसिपेट इन बॉन्ड फॉर्मेशन बाय कोएक्झिल ओव्हरलॅपिंग हायब्रिड ऑर्बिटल्स आहेत त्यामुळे कोएक्झिल ओव्हरलॅपिंग होणार मग एस पी टूनं ओव्हरलॅपिंगमध्ये भाग घेतला आहे एस पी टूनं ओव्हरलॅपिंगमध्ये भाग घेतला आहे आता कुणाबरोबर ओव्हरलॅपिंग झालं ऑब्व्हियसली ऑक्सिजनचं जे हाफ फिल टू पी झेड ऑर्बिटल आहे त्याच्याबरोबर कळालं का बा हिया दिस वन अँड दिस वन कळालं का बघा निश्चित म्हणजे सल्फरची दोन हाफ फील्ड एस पी टू हायब्रिड ऑर्बिटल आणि दोन ऑक्सिजनची हाफ फील्ड टू पी झेड ऑर्बिटल यांच्या ओव्हरलॅपिंगनं हे जे दोन आहेत ते सिग्मा बॉन्ड्स तयार झालेत सल्फर एस पी टू हे दोन आणि ऑक्सिजनचे टू पी झेड एका ऑक्सिजनकडनं टू पी झेड दुसऱ्या ऑक्सिजनकडनं म्हणजे हा जो सिग्मा बॉन्ड आहे किंवा हा जो सिग्मा बॉन्ड आहे खाली डायग्रॅममध्ये या डायग्रॅममध्ये सल्फर ऑक्सिजन सिग्मा बॉन्ड अँड सल्फर ऑक्सिजन सिग्मा बॉन्ड आर फॉर्म बाय एस पी टू पी ओव्हरलॅप ऑब्व्हियसली कोएक्झियल ओव्हरलॅपिंग विल बी देयर आता हे जे पाय बॉन्ड्स आहेत हे कसे तयार होणार यासाठी हे दोन अनहायब्रिडाइज्ड ऑर्बिटल्स येणार सल्फरकडनं थ्री पी थ्री डी 3p 3d आणि ऑक्सिजनकडनं कोण येणार 2py 2py म्हणजे pp ओव्हरलॅपनं एक तयार होईल पाय बॉन्ड म्हणून पी पाय पी पाय म्हटले आणि दुसरं एक पी ऑर्बिटल आहे ना होय की नाही इथं लक्षात येते का बा हे दुसऱ्याचं पण ते कोणाबरोबर जाणार डी बरोबर म्हणजे सल्फरच्या 3pz कडून ऑक्सिजनचा 2py या पाय बॉन्डसाठी पी पी आणि सल्फरचा 3d आहे अनहायब्रिडाइज्ड आणि हा ऑक्सिजनचा 2py मग हा जो आहे तो पी पाय ओव्हरलॅपनं झाला पण हा जो दुसरा पाय बॉन्ड आहे तो पी पाय डी पाय ओव्हरलॅपनं तयार झाला लक्षात ठेवा हे दिस इज इम्पॉर्टंट व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट रेझोनन्स ऑब्व्हियसली आहे आणि बॉन्ड लेंथ जी आहे ती 143 पिकोमीटर आहे लक्षात राहील प्लीज ओके या तीन हायब्रिड ऑर्बिटल्स मधलं हे लोन पेअर म्हणून राहील दीज टू विल बी यूज फॉर सिग्मा बॉन्ड फॉर्मेशन अँड दीज टू विल बी यूज फॉर पाय बॉन्ड फॉर्मेशन फॉर पाय बॉन्ड फॉर्मेशन ऑक्सिजन विल बी प्रोव्हाइडिंग इट्स 2py ऑर्बिटल्स हा ऑक्सिजन 2py पाठवेल हा ऑक्सिजन 2py हा ऑक्सिजन या पी बरोबर पाठवेल आणि हा ऑक्सिजन जो आहे तो या डी ऑर्बिटल बरोबर पाठवेल द फर्स्ट पी पाय पी पाय ओव्हरलॅप अँड द अदर वन इज पी पाय अँड डी पाय ओव्हरलॅप बेंट व्ही शेप स्ट्रक्चर आहे लक्षात ठेवा बॉन्ड अँगल बघून ठेवा बॉन्ड डिझॉसिएशन एन्थॅल्पी किती आहे बघा 297 किलो जूल पर मोल ठीक हा डेटा लक्षात ठेवा ही माहिती लक्षात ठेवा बॉन्ड अँगल एक्झॅक्टली 120 डिग्री नाही आहे इट इज 119 डिग्री ओके लेट्स मूव Uses of sulfur dioxide are as follows. Discuss karnesarkha ekka dusraj point hai. Sulfur dioxide is used in the manufacture of sulfuric acid. It is also used in refining petroleum. Petroleum cha shuddhi karna saathi. Refinery madhe petroleum pasna petrol diesel banavle jatat lakshat. And also in sugar industry. Sulfur dioxide cha upyog sugar industry madhe pan hoto.
in the manufacture of sodium bisulfite, calcium hydrogen sulfide, industrial chemicals nirnirali tayar karnyasathi sulfur dioxide cha upyog hoto. It's just a fact for fumigation. Fumigation hai te dhuralnyasathi as a germicide, jantunashak mhanun, and for preserving fruits also as an antichlore. Ata kay astha paper industry hai kiwa cotton industry hai निरनिराळे फायबर्स तयार केले जातात तर त्या इंडस्ट्रीज मध्ये ब्लीचिंग करताना क्लोरीन कंपाउंडचा उपयोग होतो, ब्लीचिंग पावडरचा उपयोग होतो. आता दैट क्लोरीन मे बी हार्मफुल टू द फायबर्स फॉर्म्ड, मे बी हार्मफुल टू द पेपर्स. मग ती जी हानी होते फायबर्सची, क्लॉथची किंवा त्या पेपरची क्लोरीनमुळं, ती कमी व्हावी यासाठी सल्फर डायऑक्साईडचा उपयोग होतो. मग तो क्लोरीनच्या हानी करण्याच्या विरोधात काम करतो म्हणून तो काय आहे, अँटीक्लोर आहे. ओके, लिक्विड सल्फर डायऑक्साईड इज यूज्ड एज अ सिलेक्टिव्ह सॉल्व्हंट टू डिझॉल्व मेनी इनऑर्गॅनिक अँड ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. सॉल्व्हंट म्हणून उपयोग होतो, सिलेक्टिव्ह सॉल्व्हंट म्हणून, हे महत्त्वाचं आहे. This is important. Adhi hai use bagun gaya. Theek hai? As a bleaching agent. Bleaching agent? Bleach karna na mahi tasil ki te. Je bleach karta te. Okay? Viranjan karna saathi. Marathit. As a bleaching agent in moist condition. इथपर्यंत ठीक आहे, महत्त्वाचं आहे. केमिस्ट्री इथं आहे, ड्यू टू रिडक्शन रिॲक्शन. हे तुम्ही ब्लीच बीच तुमचं तुम्ही बघा. हां, मॉइस्ट कंडिशन हे महत्त्वाचं आहे आणि ड्यू टू रिडक्शन रिॲक्शन हे जास्त महत्त्वाचं आहे. देअर दॅट्स वेअर केमिस्ट्री कम्स. सल्फर डायऑक्साईड प्लस ट्वाईस एच टू ओ. मला हे इमिजिएटली सेन्स व्हायला पाहिजे. इफ इट इज गोइंग टू बी रिडक्शन, सल्फर डायऑक्साइड हैज नो चॉइस बट टू कन्वर्ट इट सेल्फ इन टू सल्फरिक एसिड. आता सल्फर डायऑक्साइड जर रिड्यूसिंग एजेंट असेल तर तो ऑक्सिडेशन मध्ये भाग घेणार. आता याची चर्चा झाली की नाही सांगा मला. यामध्ये ऑक्सिडेशन स्टेट ऑफ सल्फर प्लस फोर आहे. ठीक आहे, मी सल्फर डायऑक्साइड ऑक्सिडेशन मध्येच भाग घेणार असं सांगतोय. मी सांगतो तुम्हाला काय ते. हा सल्फर प्लस फोर ऑक्सिडेशन स्टेट्स आहे. आता याचं ऑक्सिडेशन होणार आहे, याचं सल्फर डायऑक्साईडचं. मग तो सल्फ्युरिक ॲसिडमध्ये कन्वर्ट व्हायलाच पाहिजे, कारण यामध्ये सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट वाढते बा, प्लस फोर टू प्लस सिक्स. ओके, पण इथं तर म्हटलं रिडक्शन रिॲक्शन. रिडक्शन रिॲक्शन बघू नंतर काय आहे ते. आत्ता हे लक्षात ठेवा का सल्फर डायऑक्साईड हॅज कन्वर्टेड इन टू सल्फ्युरिक ॲसिड आणि या प्रोसेसमध्ये दोन नेसंट हायड्रोजन पण मिळतात. हे कलरिंग मॅटर बरोबर कंबाईन होतात. ओके, एखादा कलर्ड मॅटर असेल, रंग असेल एखादा, तर त्याच्याबरोबर हा नेसंट हायड्रोजन कंबाईन होतो. आता कलर्ड मॅटर बरोबर हायड्रोजन कंबाईन होतो म्हणून हे काय आहे, रिडक्शन आहे. पण या रिडक्शन रिॲक्शनसाठी लागणारे जे नेसंट हायड्रोजन आहेत ते तयार होताना सल्फर डायऑक्साईडचं मात्र काय झाले, ऑक्सिडेशन. म्हणजे सल्फर डायऑक्साईडचं ऑक्सिडेशन होतं, नेसंट हायड्रोजन मिळतो. नेसंट हायड्रोजन जो तयार झालाय तो कलरिंग मॅटर बरोबर कंबाईन होतो आणि मॅटर कलरलेस होतो. हे कलर मॅटरला कलरलेस करणं म्हणजेच ब्लीच करणं, कळलं का बा. मग ही जी रिॲक्शन आहे कलरला कलरलेस करण्याची, म्हणजे ब्लीचिंगची जी ॲक्शन आहे, दॅट इज रिडक्शन. ओके, आणि या रिडक्शनसाठी लागणारे नेसंट हायड्रोजन जे आहेत ते तयार करण्यासाठी सल्फर डायऑक्साईडचं मात्र काय झालं, ऑक्सिडेशन. ठीक आहे, खूप महत्त्वाचा पॅसेज आहे बरं का. याच्यावरती सीईटीला, नीटला क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. वेन ब्लीच मॅटर, आता समजा एखादं मॅटर ब्लीच केलं म्हणजे काय, कलर्ड मॅटरला कलरलेस केलं. आणि जर समजा ते मॅटर पुन्हा एक्सपोज झालं हवेला तर पुन्हा कलर येतो. म्हणजे एवढ्या कष्टानं कलरिंग मॅटरला कलरलेस केलं पण त्या कलरलेस मॅटरला जर, म्हणजेच त्या ब्लीच्ड मॅटरला जर तो एक्सपोज झाला, दॅट कलर इज रिस्टोर्ड,
ड्यू टू ऑक्सिडेशन अगेन. कळालं का बा? मग ही जी ब्लीचिंग ऍक्शन एवढ्या कष्टानं केली ती परमनंट होती का टेम्पररी होती? इट वॉज टेम्पररी. हा शेवटचा एक यूज दिलाय, इट ऍक्ट्स एज अन ऍसिड इन ऍक्वियस सोल्यूशन. पाण्यात टाकून बघा काय होते ते, ह्याची चर्चा झाली आहे. अँड ऑल्सो ॲज अ कॉम्प्लेक्सिंग एजंट फॉर्मिंग कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. डी आणि एफ ब्लॉक झाल्यानंतर या वाक्याचा अर्थ कळेल? आत्ता कळू शकत नाही. एकदा हे युजेस बघा. सल्फ्युरिक ऍसिड, अ व्हेरी इम्पॉर्टंट कंपाऊंड. ज्या राष्ट्रामध्ये सल्फ्युरिक ऍसिडचं मॅन्युफॅक्चरिंग जास्त होतं ते राष्ट्र इंडस्ट्रियली प्रगत आहे असं मानलं जातं. लक्षात ठेवा. तर आपल्याला एकच मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस आहे सल्फ्युरिक ऍसिडची, ती आपण बघतोय. अँड दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज कॉन्टॅक्ट प्रोसेस ऑफ दी मॅन्युफॅक्चरिंग ऑफ सल्फ्युरिक ऍसिड. स्टेप्स आहेत, या स्लाईडमध्ये दोन दिसतील, पुढच्या स्लाईडमध्ये एक आहे. फर्स्ट ऑफ ऑल प्रिपेअर सल्फर डायऑक्साईड गॅस. आता द व्हेरी फर्स्ट मेथड इज कंबशन ऑफ सल्फर. अँड द सेकंड मेथड इज आयन पायराइट इज ऑक्सिडाइज्ड. या दोन्हीही प्रोसेसमध्ये सल्फर डायऑक्साईड तुम्हाला मिळतो. यू गेट इट. आणि या दोन्ही रिॲक्शन्स आपण लास्ट लेक्चरमध्ये, नाइंथ लेक्चर ऑन ऑक्सिजन फॅमिलीमध्ये डिस्कस केलेले आहे. ठीक आहे. म्हणजे पहिली स्टेप काय आहे? प्रिपेअर सल्फर डायऑक्साईड. हाऊ? बाय कंबशन ऑफ सल्फर ऑर बाय बर्निंग आयन पायराइट्स इन एक्सेस ऑफ ऑक्सिजन टू फॉर्म सल्फर डायऑक्साईड. ठीक आहे. ओके, ही झाली पहिली स्टेप. ह्याच्यात काय कळत नसेल तर फोन करून विचारा. आता तरी काय आपण भेटू शकत नाही. ऑक्सिडेशन ऑफ सल्फर डायऑक्साइड दुसरी स्टेप आहे. ऑक्सिडेशन ऑफ सल्फर डायऑक्साइड टू सल्फर ट्रायऑक्साइड. आता सल्फर डायऑक्साइडचं ऑक्सिडेशन जर केलं तर यातल्या सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट वाढणार. आत्ता ती प्लस फोर आहे, म्हणजे आपल्याला प्लस सिक्स कडे जायला लागेल. आता प्लस सिक्स कडे जातोय की नाही बघा. वेन वी कन्वर्ट सल्फर डायऑक्साइड टू सल्फर ट्रायऑक्साइड ऑक्सिडेशन स्टेट ऑफ सल्फर चेंजेस फ्रॉम प्लस फोर टू प्लस सिक्स. आता ऑक्सिडेशन स्टेट वाढते म्हटल्यानंतर हे काय आहे? ऑक्सिडेशन आहे. इन द प्रेझेन्स ऑफ अ हेटेरोजिनस कॅटलिस्ट. असं का म्हटलं मी तुम्हाला सांगतो. सल्फर डायऑक्साइड इज अ गॅस, सल्फर ट्रायऑक्साइड इज अ गॅस, डायव्हॅनॅडियम पेंटॉक्साइड इज अ सॉलिड. फिजिकल स्टेट वेगवेगळे आहेत ना, म्हणून त्याला काय म्हटलंय? हेटेरोजिनस कॅटलिस्ट. सरफेस केमिस्ट्री जून एंडला ज्यावेळेला आपण घेऊ त्यावेळेला आपण कॅटलिसिसचे पार्ट्स बघणार आहे. हा गॅस आहे ना, हा गॅस आहे आणि हा तेवढा काय आहे? सॉलिड आहे. मग फिजिकल स्टेट्स डिफरंट आहेत म्हणून या कॅटलिस्टला काय म्हटलं? हेटेरोजिनस कॅटलिस्ट. मग ऑक्सिडेशन झालं, टू मोल्स ऑफ सल्फर डायऑक्साइड कंबाईन विथ वन मोल ऑफ ऑक्सिजन टू फॉर्म टू मोल्स ऑफ सल्फर ट्रायऑक्साइड. ही रिॲक्शन रिव्हर्सिबल असते. डेल्टा एच इज मायनस 196.6 किलो जूल. एक्झोथर्मिक रिॲक्शन आहे, विसरू नका. दिस इज अन एक्झोथर्मिक रिॲक्शन. आपल्याला काय आहे? लीच आलेली इज प्रिन्सिपल आहे. याच्यानंतर आपण केमिकल इक्विलिब्रियम आणि आयनिक इक्विलिब्रिया घेणार आहे. म्हणजे केमिकल इक्विलिब्रियम 11वीचा आणि आयनिक इक्विलिब्रिया 12वीचा असे आपण सुरू करणार आहे दोन दिवसामध्ये. त्यावेळेला याच्यानंतर जो मी मुद्दा सांगणार आहे तो कळेल, आत्ता नाही कळणार. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. याच्यात ऑब्झर्वेबल पार्ट काय मी तुम्हाला सांगतो. नंबर ऑफ गॅसेस मोल्स लेफ्ट हँड साईडला बघा, 2+1 3 आहेत आणि या बाजूला 2 आहेत. म्हणजे रिॲक्टंट साईडला यू आर हॅव्हिंग इन ऑल 3 मोल्स ऑफ रिॲक्टंट्स इन गॅसेस स्टेट. यू आर हॅव्हिंग 1 मोल 2 मोल्स ऑफ सल्फर ट्रायऑक्साइड ॲट द राईट हँड साईड ॲट द प्रॉडक्ट साईड. 2+1 3 ऑन द रिॲक्टंट साईड and only 2 on the product side. 3 cha 2 hotoy. The number of moles of products gaseous state the decrease hota hai. Please he visru naka, this is important. Ani hi process exothermic hai, ya goshti visru naka please. Theek hai. Ata to avoid the poisoning of a costly catalyst it is necessary to make sulfur dioxide free from the impurities like dust, moisture, arsenic, trioxide, poison, etc.
आता मी तुम्हाला सांगितलं होतं की ऍज द रिॲक्शन रिव्हर्सिबल, बघा मागचं रिॲक्शन रिव्हर्सिबल आहे का, एक्झोथर्मिक बघू शकता इथं डेल्टा एच निगेटिव्ह आहे का बघा, आपलं थर्मोडायनामिक झालंय अँड इन्व्हॉल्व्स अ डिक्रीज इन नंबर ऑफ मोल्स, 3 moles in all on the reactant side and 2 moles on product side in all. Kami zale, 3 se 2 zale. The favorable conditions for maximum yield of sulfur trioxide are low temperature and high pressure. Ata he je favorable conditions for maximum yield of sulfur trioxide are low temperature and high pressure equilibrium madhe. Atta nahi. Lakshat yete ka baka. म्हणून मी मगाशी सांगितलं होतं मग ऑप्टिमम कंडिशन्स काय ठेवलेले आहेत, 2 to 3 ॲटमॉस्फेरिक प्रेशर पाहिजे, टेम्परेचर 723 केल्विन. तुम्ही जर खूप लो टेम्परेचर ठेवलं थिअरीनुसार तर रिॲक्शन होत नाही, थोडं मॉडरेट टेम्परेचर ठेवायला लागते, त्यामुळं इट्स नॉट एक्स्ट्रीमली लो, इट इज केप्ट ॲट 723 केल्विन. अँड सल्फर डायऑक्साईड अँड ऑक्सिजन 2:3 प्रपोर्शन मध्ये घेतलेलं आहे, सल्फर ट्रायऑक्साइड मगाशी आपण तयार केला होता तुम्ही बघू शकता इथे रिएक्शन बॅलन्स्ड आहे. आता हा सल्फर ट्रायऑक्साइड ऑप्टेन्ड, हा एस नको आहे, एस नॉट नीडेड, फ्रॉम कॅटालिटिक कन्व्हर्टर इज ऍब्सॉर्ब्ड इन 98% H2SO4 प्रिव्हियसली प्रिपेअर्ड आहे, हे आधी तयार केलेलं असून 98% H2SO4 हा सल्फर ट्रायऑक्साइड प्रिव्हियसली प्रिपेअर्ड H2SO4 मध्ये 98.3% ह्याच्यामध्ये ऍब्सॉर्ब केला जातो, शोषला जातो, मग आता H2 दिसला, एस अँड एस एस टू, 4 oxygen + 3 oxygen O7, दिस इज कॉल्ड एज फ्युमिंग सल्फ्युरिक ऍसिड ऑर ओलियम, याला ओलियम म्हणतात. आता हे जे ओलियम आहे हे वॉटरमध्ये ऍड करतात, वॉटर ओलियममध्ये नाही, ओलियम इज ॲडेड टू वॉटर. हा I repeat, oleum is added to water to obtain sulfuric acid. इथं बघू शकता हे जे H2SO7 आहे ते H2O मध्ये ऍड केलं जातं, H2 आणि हा H2 म्हणून H4 झाले, H2च्या मागे 2 लावलेत बघा, S2 या सल्फरच्या मागे 2 लावलेले, O7+1 8 O4 ला मागे 2 आहेत, म्हणजे हे सगळे 2 times केलेले, H2SO4 2 times केले, यू विल गेट द नंबर बॅलन्स्ड हियर. मी पुन्हा रिपीट करतोय, आता हे जे सल्फ्युरिक ॲसिड मिळतं ते तुम्ही यू कॅन हॅव इट ऑफ एनी डिझायर्ड कॉन्सन्ट्रेशन, वॉटरचं प्रपोर्शन कमी जास्त करून, कळालं का बघा, यू कॅन अल्टर दी कॉन्सन्ट्रेशन ऑफ वॉटर, तुम्ही वॉटर जास्त घातलं तर H2SO4, वॉटर एक तर वॉटर ॲड करायचं नाही आहे त्याच्यामध्ये, सल्फ्युरिक ॲसिड तयार करून घ्या, समजा तुम्हाला ते डायल्यूट करायचं असेल तर acid should be added to water, not water to sulfuric acid. मी कारण सांगीन इथं लिहिले बा, इन ऑर्डर टू अवॉइड ॲक्सिडेंट्स. हां, आता याचं कारण काय आहे मी डायग्रॅमॅटिकली नेक्स्ट लेक्चरमध्ये सांगीन, कारण तरी ठीक आहे, लेट मी डिस्कस इट, समजलं ठीक आहे. सल्फ्युरिक ॲसिड जे आहे, वॉटर इज लाइटर दॅन सल्फ्युरिक ॲसिड, वॉटर जे आहे ते सल्फ्युरिक ॲसिडपेक्षा हलकं आहे, मग जर तुम्ही वॉटर सल्फ्युरिक ॲसिडमध्ये ॲड केलं तर ते सल्फ्युरिक ॲसिडवर तरंगणार, इट विल फ्लोट ऑन सल्फ्युरिक ॲसिड, आणि सल्फ्युरिक ॲसिड वॉटर डिझॉल्व होत असताना हीट लिबरेट आउट होते, ही हीट फ्लोट होणाऱ्या वॉटरची वेपर करते आणि ती वेपर वेगानं बाहेर फेकली जाते. बघा, वॉटर इज लाइटर दॅन सल्फ्युरिक ॲसिड, वॉटर हे सल्फ्युरिक ॲसिडपेक्षा हलकं आहे, मग जर तुम्ही वॉटर सल्फ्युरिक ॲसिडमध्ये ॲड केलं, जर वॉटर तुम्ही सल्फ्युरिक ॲसिडमध्ये ॲड केलं तर वॉटर वर राहील हलकं असल्यामुळं, आणि ते डिझॉल्व जेव्हा व्हायला लागेल, प्रोसेस ऑफ डिझोल्युशन जेव्हा व्हायला लागेल, तेव्हा हीट मोठ्या प्रमाणात बाहेर पडते आणि ती हीट वरती तरंगणाऱ्या पाण्याची वाफ करते आणि ती वाफ वेगानं बाहेर फेकली जाते, अँड दॅट वेपर कॅन cause injuries to the face. Manun, don't add water to sulfuric acid. Add sulfuric acid to water. Theek hai? Kasha sathi? In order to avoid accidents. Step 1 kaya hoti sanga? Formation of sulfur dioxide. Step 2 kaya hoti? Sulfur dioxide sa conversion sulfur trioxide. Step 3 kaya hoti? Sulfur trioxide la previously prepared H2SO4 madhe absorb kele jate.
फ्युमिंग सल्फ्रिक ऍसिड किंवा ओलियम फॉर्म होतं. हे जे ओलियम किंवा फ्युमिंग सल्फ्रिक ऍसिड आहे, दिस इज ऍडेड टू वॉटर, सल्फ्रिक ऍसिड इज फॉर्म्ड. ठीक आहे, याची डायग्राम तुमच्या टेक्स्टबुकमध्ये आहे, मी पण देऊ शकलो असतो, आहे टेक्स्टबुकमध्ये, ती बघू शकता. तो संपूर्ण प्लॅन आहे, यू कॅन सी दॅट. मी ती एक्सप्लेन पण करेन वर्गामध्ये इन द क्लासरूम. ओके, फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ सल्फ्रिक ऍसिड, जस्ट रीड, बघा एकदा. कलरलेस, डेन्स, ऑइली लिक्विड, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी 1.84, क्वाईट हेवियर दॅन वॉटर. मग अशीच सांगितलं तर पाणी फार हलकं आहे आणि सल्फ्रिक ऍसिड खूप जड आहे. द व्हॅल्यू ऑफ स्पेसिफिक ग्रॅव्हिटी टॉक्स अबाउट इट ॲट 298 केल्विन, फ्रीजिंग पॉईंट 283 केल्विन, बॉइलिंग पॉईंट 611 केल्विन. इट इज अ स्ट्रॉंग डिहायड्रेटिंग एजंट, डिझॉल्व्ज इन वॉटर विथ द इव्होल्युशन ऑफ अ लार्ज अमाऊंट ऑफ हीट. मग अशी सांगितलं when sulfuric acid start dissolving in water, huge amount of heat is liberated out. It is a strong diabasic acid. दोन ऍसिडिक हायड्रोजन आहेत, तुम्ही स्ट्रक्चर काढा याचं, तुम्हाला कळेल. इथं के वन आणि के टू लिहिले, आयनिक इक्विलिब्रियामध्ये बघायचं, हे आत्ता कळणार नाही. के वन आणि के टू काय कळणार नाही, आयनिक इक्विलिब्रियामध्ये कळणार. आणि शेवटचा मुद्दा, ड्यू टू स्ट्रॉंग हायड्रोजन बॉन्डिंग इट इज विस्कस. हायड्रोजन बॉन्डिंग एवढं स्ट्रॉंग आहे सल्फ्युरिक ऍसिडमध्ये की इट बिकम्स विस्कस, त्याची प्रवाहिता कमी आहे, त्याची फ्लुइडिटी कमी आहे, ते तेवढं फ्लो होत नाही, म्हणजे जेवढं वॉटर फ्लो होतं तेवढं नाही होत. कळलं का बा सल्फ्युरिक ऍसिड, ठीक आहे, इट्स हायली विस्कस. ठीक आहे, एकदा नजर टाका सगळ्या फिजिकल प्रॉपर्टीजवरती. यू कॅन पॉज अँड इवन सी दॅट अगेन. केमिकल प्रॉपर्टीज ऑफ सल्फ्युरिक ऍसिड, मी इथं दोन रिॲक्शन्स लिहिल्या, दोन टाईपच्या रिॲक्शन्स लिहिले. दिस इज इंट्रामॉलिक्युलर डिहायड्रेशन अँड दिस इज इंटरमॉलिक्युलर डिहायड्रेशन बाय सल्फ्युरिक ऍसिड. हे आपल्याला 12वीला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये आहे, अल्कोहोल फेनॉल इथरमध्ये, प्रिपरेशन ऑफ इथर बाय युझिंग अल्कोहोलमध्ये आहे, त्याला आपण डिटेल्स बघू. आता मला मुद्दा हा सांगायचा आहे की व्हॉट इज इंट्रामॉलिक्युलर डिहायड्रेशन अँड व्हॉट इज इंटरमॉलिक्युलर डिहायड्रेशन. लेट्स डिस्कस इंट्रामॉलिक्युलर डिहायड्रेशन. सल्फ्युरिक ऍसिड इज अ ग्रेट, इट इज अ पॉवरफुल डिहायड्रेटिंग एजंट, म्हणजे त्याला वॉटरबद्दल प्रचंड ॲफिनिटी आहे. तो ज्या सबस्टन्सवरती टाकाल त्या सबस्टन्समधलं वॉटर तो विड्रॉ करून घेईल. दॅट्स व्हॉट द स्ट्रेंथ ऑफ सल्फ्युरिक ऍसिड इज. सल्फ्युरिक ऍसिडची स्ट्रेंथ आहे ही. This is formic acid, HCOOH. Chala, yatla H2O kada. HOH, kadun takla. H, H, ani kutla dari 1O. H2O kadun takla. Raila gai, CO, carbon monoxide gas. Ata ya, ekats molecule manna H2O kadla na. We have withdrawn H2O molecule from one molecule of formic acid only. Apad formic acid cha, molecule madhun, H2O बाहेर काढलाय. H2O बाहेर काढणं डिहायड्रेशन, एकाच मॉलिक्युलमधनं बाहेर काढणं इंट्रामॉलिक्युलर डिहायड्रेशन. हा बाय प्रॉडक्ट आहे. दिस इज अ डायकार्बॉक्झिलिक ऍसिड, ऑक्झॅलिक ऍसिड नावाचं आहे डायकार्बॉक्झिलिक ऍसिड. यू कॅन सी इट हियर, सी ओ एच एकदा आहे, सी ओ एच दोनदा आहे. ठीक आहे, आता H2O बाहेर काढायचं आहे, कुठला तरी एक H घ्या आणि एक OH घ्या. HOH, HOH, ठीक आहे. आपण हा H काढला आणि हा OH काढला, H2O गेला. हा एकच मॉलिक्युल आहे बरं का ऑक्झॅलिक ऍसिड, दिस इज जस्ट वन मॉलिक्युल ऑफ ऑक्झॅलिक ऍसिड, हा H2O. आता वरती काय राहिलं, CO2 राहिलं आणि आपण यातला OH घेतला ना, त्यामुळे इथं काय राहिलं, CO. हे प्रॉडक्ट्स तयार झाले. वी आर गेटिंग H2O आउट फ्रॉम वन मॉलिक्युल ऑफ ऑक्झॅलिक ऍसिड. एकाच मॉलिक्युलमधनं, ऑक्झॅलिक ऍसिडच्या एका मॉलिक्युलमधनं एक H2O काढला आहे. समजलं का बा, एकाच मॉलिक्युल इंट्रामॉलिक्युलर डिहायड्रेशन. ग्लुकोज C6H12O6, हा H12O6 या बाजूला कसा मांडलाय बघा, H12O6 या बाजूला कसा मांडलाय बघा, 6H2O राहिलं काय शिल्लक, 6 कार्बन, दॅट्स इट. ओके, म्हणजे ग्लुकोजच्या एकाच मॉलिक्युलमधनं वॉटर बाहेर काढलंय, म्हणून हे काय आहे, इंट्रामॉलिक्युलर डिहायड्रेशन आहे. पार्ट रिमेंड is residue of black powder of carbon. Strong dehydrating agent I concentrated sulfuric acid. Ken sugar C12H22O11,
H22O11 या बाजूला कसा मांडले बा 11H2O कॉन्सन्ट्रेट H2SO4 हॅज विथड्रॉन H2O मॉलिक्युल्स फ्रॉम केन शुगर. काय शिल्लक राहिले? 12 कार्बन, ब्लॅक पावडर ऑफ कार्बन लेफ्ट बिहाइंड, इथिल अल्कोहोल C2H5OH, हा OH आणि यातला कुठला तरी H बाजूला काढा H2O C2H4 इथिलिन. एकाच मॉलिक्युलमधनं आपण H2O बाहेर काढलाय. इंट्रामॉलिक्युलर डिहायड्रेशन. एकदा या सगळ्या रिॲक्शन्सकडे बघा प्लीज, एकदा जस्ट वॉच इट. ठीक आहे, वॉच इट हियर. इंटरमॉलिक्युलर डिहायड्रेशन बाय सल्फ्युरिक ऍसिड. दिस इज इंट्रामॉलिक्युलर डिहायड्रेशन ऑफ सल्फ्युरिक ऍसिड अँड दिस इज इंटरमॉलिक्युलर डिहायड्रेशन बाय सल्फ्युरिक ऍसिड. सल्फ्युरिक ऍसिड या सगळ्या कंपाऊंड्सचं इंट्रामॉलिक्युलर डिहायड्रेशन करतो आणि इथं मात्र इंटरमॉलिक्युलर. आता मी काय केले, 2 मोल्स ऑफ इथिल अल्कोहोल गिव डायथायल इथर, हे इथर आहे आणि H2O तयार झाला. मग इथं पण वॉटर मॉलिक्युल विड्रॉ केलायच की केलाय की नाही? H2O मग हे डिहायड्रेशन आहेच. रिमूवल ऑफ वॉटर मॉलिक्युल इज डिहायड्रेशन. पाण्याचा मॉलिक्युल बाहेर काढणं म्हणजे डिहायड्रेशन. पण याला आपण इंट्रामॉलिक्युलर म्हणत होतो. वी आर कॉलिंग दिस वन एज इंटरमॉलिक्युलर. आता हे 2 मोल्स ऑफ इथिल अल्कोहोल तुम्हाला समजावे म्हणून मी इथं असेल बघा C2H5OH लिहिलेत का? हीच रिॲक्शन इथं आहे, फक्त तुम्हाला समजावी म्हणून लिहिली आहे. हा OH आणि हा H, हा OH आणि हा H. एका मॉलिक्युलमधला OH दुसऱ्या मॉलिक्युलमधला H म्हणून H2O. दोन मॉलिक्युलमधनं H2O गेलाय. दिस इज इंटरमॉलिक्युलर. इथं काय होत होतं? एकाच मॉलिक्युलमधनं. आता राहिलेला पार्ट जोडून टाका. C2H5O C2H5 हे इथर तयार झालं. हीच रिॲक्शन इथं आहे, फक्त कळावी म्हणून लिहिली आहे. आय हॅव रिपीटेड दिस रिॲक्शन. आय जस्ट मेड इट सिम्पल टू अंडरस्टँड. दिस इज इंटरमॉलिक्युलर डिहायड्रेशन, दिस इज इंट्रामॉलिक्युलर डिहायड्रेशन. समजते ना निश्चित? हां. ऑक्सिडायझिंग प्रॉपर्टी ऑफ सल्फ्युरिक ऍसिड. ओके, लेट्स सी. हॉट अँड कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड ऍक्ट्स ऍज ऑक्सिडायझिंग एजंट. आता सल्फ्युरिक ऍसिड ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून ऍक्ट होणार आहे. या वाक्यावरती जेवढं लक्ष देता येईल तेवढं द्यावा बनो प्लीज. कॉन्सन्ट्रेट ऑन द स्टेटमेंट दॅट सल्फ्युरिक ऍसिड इज गोइंग टू ऍक्ट ऍज अ ऑक्सिडायझिंग एजंट. इफ अ स्पेसीज इज गोइंग टू ऍक्ट ऍज अन ऑक्सिडायझिंग एजंट, इट विल itself undergo reduction. जी species oxidizing agent म्हणून ऍक्ट करणार आहे ती स्वतः मात्र रिडक्शन मध्ये, स्वतःच मात्र रिडक्शन करणार आहे. ऑक्सिडेशन दुसऱ्याचं करणार आहे. आता दिस इज कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. हीट दिल्यानंतर H2O SO2 आणि हा नेसंट ऑक्सिजन मिळतो. हा नेसंट ऑक्सिजन रिस्पॉन्सिबल आहे कशासाठी? ऑब्विसली फॉर ऑक्सिडेशन. म्हणजे ज्याचं ऑक्सिडेशन करायचं आहे त्याचं ऑक्सिडेशन याच्यामुळे. आणि तुम्ही बघू शकताय इन H2SO4 ऑक्सिडेशन स्टेट ऑफ सल्फर इज +6 आणि तो कन्वर्ट इथं सल्फर डायऑक्साईडमध्ये झालेला आहे. +4 झाला म्हणजे +6 to +4 म्हणजे ऑक्सिडेशन स्टेट कमी झाली आहे. म्हणजे H2SO4 जो ऑक्सिडायझिंग एजंट आहे त्याचं मात्र रिडक्शन झालं आहे. Okay, current sulfur's oxidation state kami zali hai tha. Watch it here now. It oxidizes metals and non-metals. Metals apan oxidation karto, non-metals apan karto. Zinc hai, sulfuric acid hai. Copper hai, sulfuric acid hai. Don metals dilet. Carbon, sulfuric acid. Sulfur, sulfuric acid. Phosphorus, sulfuric acid. Teen non-metals dilet. Ani itha ek halo acid pan dilet. ते HCl, HBr, HI काहीही असू शकते. ओके, या सगळ्यांचं तो ऑक्सिडेशन, 2 मेटल्स ऑक्सिडेशन, 3 नॉन मेटल्स ऑक्सिडेशन आणि सगळ्या HX म्हणजे HCl, HBr, HI यासारख्यांचं पण ऑक्सिडेशन. एक एक आपण रिॲक्शन बघूया. पण प्लीज, सल्फ्युरिक ॲसिड ऑक्सिडायझिंग एजंट आहे म्हणजे त्याचं स्वतःचं रिडक्शन होणार आहे. म्हणजे त्यातल्या सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट +6 पासून कमी होणार आहे म्हणजे ती +4 होईल. You will see it here. Sulfur dioxide tayar zalay ba? Itha ba?
सल्फर डायऑक्साइड तयार झाले, प्रत्येक रिएक्शन मध्ये तुम्हाला सल्फर डायऑक्साइड तयार झाले दिसेल, कारण प्लस सिक्स कडनं प्लस फोर कडे जायलाच पाहिजे का, कारण सल्फ्युरिक ऍसिडनं रिडक्शन मध्ये भाग घ्यायलाच पाहिजे का, घ्यायला पाहिजे कारण सल्फ्युरिक ऍसिड आहे काय, ऑक्सिडायझिंग एजंट आहे. ॲज सल्फ्युरिक ऍसिड इज गोइंग टू ऍक्ट ॲज अन ऑक्सिडायझिंग एजंट, इट विल इट सेल्फ अंडर गोज रिडक्शन. ऑक्सिडायझिंग एजंट स्वतः रिडक्शन मध्ये भाग घेतो, दुसऱ्याचं ऑक्सिडेशन करतो, पण स्वतः रिडक्शन मध्ये भाग घेत असल्यामुळे त्यातल्या सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट कमी व्हायला पाहिजे. अँड इन दॅट्स वाय इन एव्हरी रिएक्शन यू विल फाईंड सल्फर डायऑक्साइड एज बाय प्रॉडक्ट, बिकॉज इन सल्फर डायऑक्साइड ऑक्सिडेशन स्टेट ऑफ सल्फर इज प्लस फोर. प्रत्येक सल्फर डायऑक्साइड मॉलिक्यूलमध्ये मी प्रत्येक रिएक्शन सोपी करून देण्याचा प्रयत्न केला आहे. इथं बघा, ही रिएक्शन तुम्हाला अवघड वाटेल, ब्रॅकेटमध्ये ती सोपी करून दिली आहे. ही रिएक्शन अवघड वाटेल, ब्रॅकेटमध्ये ती रिएक्शन सोपी करून दिली आहे. कार्बन सल्फरच्या पण केल्या, फॉस्फरसची नाही केली. दहा एच टू सल्फर कशा लिहायच्या, अवघड जाणार नाही का एवढं, इट विल बी व्हेरी डिफिकल्ट. मग झिंक ट्वाईस एच टू एस ओ फोर, आता झिंकचं ऑक्सिडेशन व्हायला पाहिजे का, सल्फ्युरिक ऍसिड काय आहे, ऑक्सिडायझिंग एजंट आहे. सल्फ्युरिक ऍसिड ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे तो झिंकचं काय करणार, ऑक्सिडेशन करणार. मग झिंक झिरो ऑक्सिडेशन स्टेटमध्ये आहे, एलिमेंटल फॉर्ममध्ये आहे ना, मग त्याची प्लस टू ऑक्सिडेशन स्टेट झाली बघा इथं. मग प्लस टूला बॅलन्स करण्यासाठी एक सल्फेट देऊन टाकलाय त्याला, मग झिंकचं कन्वर्जन झिंक सल्फेटमध्ये आलं. हिअर झिंक इज इन झिरो ऑक्सिडेशन स्टेट, हिअर इट इज इन प्लस टू ऑक्सिडेशन स्टेट. ठीक आहे, ट्वाईस एच टू बाय प्रॉडक्ट आहे, सल्फर डायऑक्साइड तर तयार होणारच, कारण त्याच्याशिवाय सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट प्लस सिक्स कडनं कुठे येणार नाही, प्लस फोर कुठे येणार नाही. रिएक्शन सोपी केली बघा, झिंक ट्वाईस एच टू एस ओ फोर कसे लिहिले, एच टू एस ओ फोर, एच टू एस ओ फोर लिहिले. आता बघा, झिंक इटॅलिक्समध्ये आहे, बोल्डमध्ये आहे, झेड एन एस ओ फोर तयार झाला. आता लक्ष द्या, वॉच इट हियर, झिंक इटॅलिक्स बोर्ड, सल्फेट इटॅलिक्स बोर्ड, झेड एन एस ओ फोर तयार झाला इथं. आता हा एच टू आणि हा एच टू या प्रत्येकाला एक एक ओ द्यायला पाहिजे, एच टू ओ एच टू ओ, राहिलं काय फक्त सल्फर डायऑक्साइड, झेड एन एस ओ फोर, एच टू ओ प्लस एच टू ओ ट्वाईस एच टू ओ, सल्फर डायऑक्साइड. झिंक हॅज बीन कन्वर्टेड इन टू झिंक सल्फेट, झिरो प्लस टू ऑक्सिडेशन झालं. कोणामुळं, सल्फ्युरिक ऍसिडमुळं. कोण आहे तो, ऑक्सिडायझिंग एजंट. ॲज सल्फ्युरिक ऍसिड हॅज ॲक्टेड लाईक ऑक्सिडायझिंग एजंट, त्याचं स्वतःचं रिडक्शन झालं. कन्फर्म करा, सल्फ्युरिक ऍसिड कन्वर्टेड इन टू वॉट, सल्फर डायऑक्साइड, दॅट्स इट. आता झिंकच्या ऐवजी कॉपर लिहिलं, फरक पडत नाही, रिएक्शन तीच आहे, जस्ट रिप्लेस झिंक बाय कॉपर, दॅट्स इट. कार्बन बघा, इतकी सोपी रिएक्शन आहे, याचे प्रॉडक्ट्स इतके साधे आहेत, देर इज नो डाऊट अबाउट इट. म्हणजे सल्फ्युरिक ऍसिडची ऑक्सिडायझिंग प्रॉपर्टी शिकतोय आपण. सल्फ्युरिक ऍसिड इज गोइंग टू ऍक्ट ॲज अन ऑक्सिडायझिंग एजंट, म्हणजे सल्फ्युरिक ऍसिड ज्या स्पेसिस बरोबर कंबाईन होणार आहे त्याचं ऑक्सिडेशन करणार आहे. आता जर सल्फ्युरिक ऍसिड कार्बन बरोबर कंबाईन होणार आहे, जर सल्फ्युरिक ऍसिड ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून ऍक्ट होणार आहे, जर सल्फ्युरिक ऍसिड कार्बनचं ऑक्सिडेशन करणार आहे, तर कार्बनच्या ऑक्सिडेशननं काय ठरणार, कार्बन डायऑक्साइड. ओके, कार्बनचं कार्बन डायऑक्साइडमध्ये कन्वर्जन झालं का, कार्बन सल्फ्युरिक ऍसिडला भेटला म्हणून, हो, कारण सल्फ्युरिक ऍसिड काय आहे, ऑक्सिडायझिंग एजंट आहे. मग इफ सल्फ्युरिक ऍसिड इज गोइंग टू ऍक्ट ॲज अन ऑक्सिडायझिंग एजंट, तो कार्बनचं ऑक्सिडेशन करणार असेल, तर कार्बनचं ऑक्सिडेशन झाल्यानंतर काय तयार होणार, कार्बन डायऑक्साइड. ओके, मग सल्फ्युरिक ऍसिडचं काय होणार, सल्फ्युरिक ऍसिड ऑक्सिडायझिंग एजंट असेल तर त्याचं स्वतःचं रिडक्शन होणार ना, त्यामुळं अर्थात तयार झालेला प्रॉडक्ट सल्फर डायऑक्साइड आहे. सल्फर प्लस सिक्स कन्वर्टेड टू वॉट, प्लस फोर. ओके, कार्बन डायऑक्साइडचं ऑक्सिडेशन झालं का बघूया, की कार्बन झिरो आहे इथं रिॲक्टंटच्या साईडला, प्लस फोर ऑक्सिडेशन स्टेट वाढली आहे, झालं बघा ऑक्सिडेशन. कार्बन कार्बन डायऑक्साइड, सल्फ्युरिक ऍसिडमधला सल्फर पार्ट तो आहे सल्फर डायऑक्साइडमध्ये कन्वर्ट केला, ॲज युजल ट्वाईस एच टू ओ, सोपी जावी म्हणून इथं लिहिलेली आहे. ओके, ठीक आहे, समजतंय का. बघा, सल्फर सेम, सल्फर ट्वाईस एच टू ओ सल्फर, सल्फर सल्फर डाय, इथं कार्बन कार्बन डायऑक्साइडमध्ये झाला आणि सल्फर सल्फर डायऑक्साइडमध्ये कन्वर्ट झाले. आता इथं काय होतं, कार्बनच्या ऐवजी सल्फर बघा, म्हणजे हा जो कार्बन आहे त्याच्याऐवजी सल्फर बघा, एस एस ओ टूमध्ये होईल आणि हे पण एस ओ टूमध्ये होतील. मग हा कार्बन कार्बन डायऑक्साइडमध्ये, तसं सल्फर सल्फर डायऑक्साइडमध्ये, सल्फर डायऑक्साइड ट्वाईस एस ओ टू, म्हणजे इथं काय तयार झाले, तसंच
हीच रिएक्शन आहे बघ, जस्ट रिप्लेस कार्बन बाय सल्फर. सल्फर सल्फर डायऑक्साइडमध्ये, हे दोन सल्फर सल्फर डायऑक्साइडमध्ये एकूण किती तयार झाले, सल्फर डायऑक्साइड तीन तयार झाले, प्लस ट्वाइस एच टू. मेड इट सिंपल. एक लक्षात घ्या, सल्फ्युरिक ऍसिड ऑक्सिडायझिंग एजंट आहे, तो ज्या स्पेसिस बरोबर कंबाईन होतो त्याचं ऑक्सिडेशन करतो, कार्बन डायऑक्साइड. सल्फ्युरिक ऍसिड इज एन ऑक्सिडायझिंग एजंट, तो ज्या स्पेसिस बरोबर कंबाईन होतो त्याचं ऑक्सिडेशन करतो, सल्फर सल्फर डायऑक्साइड मध्ये कन्वर्ट झाला, दॅट्स इट. फॉस्फरस फॉस्फरस पेंटॉक्साइड मध्ये कन्वर्जन का होवा? तुम्ही म्हणाल पेंटॉक्साइड कसं काय, डायमर आहे तो, पी फोर ओ टेन डबल ऑफ पी टू ओ फाईव्ह. तुम्ही म्हणाल पी फोरचं ऑक्सिडेशन का झालं, कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड इज अन ऑक्सिडायझिंग एजंट, तो दुसऱ्या स्पेसिसचं ऑक्सिडेशन करणार आहे. फॉस्फरसचे ऑक्साईड्स काय आहेत, फॉस्फरस पेंटॉक्साइड. आता सल्फरला सल्फर डायऑक्साइडमध्ये कन्वर्ट व्हावंच लागेल का, प्लस सिक्सचा प्लस फोर व्हायलाच पाहिजे का, कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड ऍक्ट्स एज अन ऑक्सिडायझिंग एजंट, तो दुसऱ्याचं ऑक्सिडेशन करतो, फॉस्फरसचं ऑक्सिडेशन करतो पण स्वतःचं रिडक्शन करतो, त्यामुळे दहा सल्फरपासून दहा सल्फर डायऑक्साइड तयार होणारच. तुम्ही बघू शकताय आणखी एक गोष्ट इथं, ट्वाईस एच टू होते ट्वाईस एच टू तयार झाले, ट्वाईस एच टू होते ट्वाईस एच टू तयार झाले, ट्वाईस एच टू होते ट्वाईस एच टू तयार झाले, ट्वाईस एच टू होते ट्वाईस एच टू तयार झाले, टेन एच टू आहेत टेन एच टू ओ, दॅट्स इट. हॅलो ऍसिड, आता मी इथे स्पेसिफिक एक्झाम्पल घेतो, ट्वाईस एच एक्स, एक्स सी एल असेल, ब्रोमिन असेल, आयोडीन असेल, एक्स मायनस वन असणार आहे या साईडला, मायनस वन इथं तो झिरो झाला बा. सगळ्या हॅलोजनची ऑक्सिडेशन स्टेट काय आहे, हायड्रोजन बरोबर असताना, वेन अ हॅलोजन इज फॉर्मिंग अ बायनरी कंपाऊंड विथ हायड्रोजन, हायड्रोजन इज प्लस वन, हॅलोजन इज मायनस वन, मग हॅलोजन मायनस वनचा या बाजूला एलिमेंटल स्टेटमध्ये आलाय, म्हणजे झिरो झालाय का बा. सी एल असेल तर सी एल टू, बी आर असेल तर बी आर टू, आय टू असेल, आयोडीन असेल तर आय टू, एच सी एल सी एल टू, एच बी आर बी आर टू, एच आय असेल तर आय टू. इथं सगळे मायनस वन आहेत, इथं ते झिरो झाले, मायनस वनचा झिरो झाला म्हणजे ऑक्सिडेशन स्टेट वाढली, ऑक्सिडेशन स्टेट वाढली म्हणजे ऑक्सिडेशन झालं. कोणामुळे झालं, सल्फ्युरिक ऍसिडमुळे झालं, सल्फ्युरिक ऍसिडमुळे झालं का, कारण सल्फ्युरिक ऍसिड काय आहे, ऑक्सिडायझिंग एजंट आहे. मग सल्फ्युरिक ऍसिडचं स्वतःचं काय होणार, रिडक्शन. आता सल्फ्युरिक ऍसिडचं रिडक्शन होणार असेल तर सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट प्लस सिक्सची कमी व्हायला पाहिजे, तयार झाला बघा सल्फर डायऑक्साइड प्लस फोर, कळलं का बघा. निश्चित रिएक्शन सोपी करून दाखवली, एच एक्स प्लस एच एक्स प्लस एच टू एस फोर, बोल्ड एक्स बोल्ड एक्स एक्स टू, दोन आणि दोन हायड्रोजन, एच एच आणि एच टू फोर, एच टू ओ दोन तयार झाले, राहिलेला सल्फर डायऑक्साइड. ओके, तू म्हणाल एस ओ फोर आहे, हे फोर ऑक्सिजन मधले दोन इकडे गेले ना, एच टू आणि एच टू मध्ये राहिले दोन, दॅट्स इट, एस ओ टू. इथं हीच रिॲक्शन आहे, ट्वाईस एच एक्स, फक्त एक्स बी आर लिहिला आहे, सी एल पण चालला असता, आय पण चालला असता. ओके, लेट्स मूव. थँक यू भाई लोग, अभ्यास करा, शहाण्यासारखं बागा, वेळ घालवू नका. आपले अजून किती महिने असे जाणार आहेत आपल्याला माहीत नाही. वर वर्क लाईक दॅट, ॲक्सेप्ट द फॅक्ट. व्हिडिओ प्रचंड आत्मीयतेनं मी टाकतोय, बाकीचे सर पण तुमच्यासाठी काम करतायत. हां, प्लीज डू द वर्क. थँक्यू. हां.